चला चला आगे ये सांगे दिला आगे चल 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 बिटाला पहिले घेऊन बघ काय हा बोल बोल चला चल नऊ दुसरी गंमत आणि म्हणजे सुंदर ते मोड टाकले दाखवत नाही. नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आहे धनत्रयोदशी. दिवाळी चालू झालून 2 दिवस झालेले, म्हणजे वसू बरसपासून दिवाळी स्टार्ट होते आपल्या भारतात, म्हणजे भारतामध्ये सेलिब्रेट करतात दिवाळी. तर धनत्रयोदशीला सोन्याचे गिफ्ट देत असतात असं म्हणतात पूर्वीपासून. तर त्या पद्धतीने मागच्या वर्षी आपण थोडंफार काहीतरी सोनं केलं, तर माझ्या लक्षात नाही आता काय आहे, कोणाच्या लक्षात असं कमेंट्स करा. तर आज आपण कोमलला कानातले करणार आहोत. तुम्ही म्हणाल कोमलच्या कानातले कुठे गेले, तर तिचे कानातले आहेत, पण ते जरा जास्त वजनाचे झाले म्हणून ते खाली जरा ओढल्या जात आहे, म्हणून तिला त्रास होतो आहे. तर तिने ते काढून ठेवले. आता ती बाजारचे वापरते, म्हणजे आम्ही जातात वगैरे 30-30 रुपयाची घेतले होते ना, ते वापरते. तर आता प्रॉब्लेम असं झालेला आहे की दुकानामध्ये कस्टमर चालू आहेत ॲट ए टाईम, आणि मला आता निघायचं आहे. तर दुकानात सुदर्शनला बसून आता मला जावं लागणार आहे. तिकडे आईला आणि दादाला बोलून घेतलेलं आहे, कोमलला बोलवलेलं नाही. कोमलला आपण सरप्राईज देऊ आईच्या हाताने, असा माझा विचार आहे. तर आई येते, आईच्या पसंतीनं आपण कानातले घेऊया आणि कोमलला गिफ्ट देऊया, सरप्राईज म्हणतोय बरं का मी. तर चला आता जाऊया, कारण की दिवाळी आलेली आहे तर शॉपिंग आमची थोडीफार बाकीच आहे. शॉपिंग कधीच कोणाची पूर्ण होत नसते काय, ते तुम्हाला पण माहिती आहे. तर आई आणि दादा येत आहे आता. आता दुपारची वाजता आहे, समजा 3:30-4 वाजता आहे. तर मी निघतो आता लगेच, कारण की मला पण दुकानात रात्री 10-10:30 वाजेपर्यंत बसावं लागतंय. तर जातो पटकन आणि गिफ्ट देऊ आता कोमलला, बघूया तिचे काय रिॲक्शन आहे, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. आणि ते आईच्या हाताने देऊया. आता आईला बोलवलंय आणि दादाला बोलवलंय हे कोमलला माहिती आहे, पण कशासाठी बोलवलं हे माहीत नाही आहे. तर तिला वाटत असेल की आता आईला काहीतरी सरप्राईज देणार. तुम्हाला माहिती आहे आई थोडी नाराज आहे, आज म्हणजे कालच्या व्हिडिओ तुम्हाला बघितला असेल, आणि ते नाराज व्हायचं कारण साहजिक आहे, मान्य करतो मी. ठीक आहे, रस्वी फुगे चालू राहते घरामध्ये, काही प्रॉब्लेम नाही. तर आता जाऊया आपण कानातलं घेण्यासाठी, आई राजी झालेली येण्यासाठी. तर कानातलं घेऊया आणि लागलीच आईच्या हातून कोमलला देऊया काय. तर चला आता डायरेक्टली जाऊया आणि बघूया आईसाठी साडी वगैरे भेटते का. तर साडीसाठी रेडी झाली आई, तर साडी आईसाठी एक साडी पण घेऊया. तर माझ्यासोबत तुम्ही पण चला आता आपण डायरेक्ट सोनाराच्या दुकानामध्ये जाऊया. गर्दी खूप असणार तिथं बरं का. तरी देखील थोडा व्हिडिओ शूट करेल, जमलं तर तिथं व्हॉइस ओव्हर करायला लागलं तर व्हॉइस ओव्हर करेल, किंवा डायरेक्टली व्हिडिओ असले तर डायरेक्ट तिथंही बोलेल मी. तर चला माझ्यासोबत. तर आपण आलेलो आहे न्यू जालन्यामध्ये, म्हणजे नवीन जालन्यामध्ये आलेलो आहे, सोनार गल्लीमध्ये, जिथून आपल्याला कोमलचे कानातले घ्यायचे. आई, परी आणि दादा मागून आलेले. आईनं तुम्ही बघा साडी कोणती घातलेली आहे, जी दिवाळीसाठी आणलेली तीच घातली आईनं. आईला म्हटलं थोडं तयार होऊ नये, तर आईला वाटलं की काहीतरी सरप्राईज आहे म्हणून आई ती साडी घेऊन आली. पण सरप्राईज आईसाठी नव्हतं, सरप्राईज कोमलसाठी होतं. आणि सरप्राईज आईला देखील दिलं, ते तुम्हाला कळलं पुढं काय आहे. तर हे बघा, तर इथं आम्ही कानातले बघतो आहे, 2.5 ग्रामचेच बघतो आहे, कारण की कोमलकडं जे ऑलरेडी आहे ते 6 ग्रामचे आहेत आणि त्यांना कानाला खूप वजन होतं आहे, तुम्हाला जसं की आधी सांगितलं आहे मी. म्हणून आता थोडे कमी वजनाचे घ्यायचे होते. आणि धनत्रयोदशीला सोनं खरेदी करतात बरेच लोक, म्हणून इथं आलो होतो बघायला. तर ह्या डिझाईन्स अशा काही तुम्हाला दिसत असतील, तर यापैकी काही आवडल्यात काही नाही आवडले, यातले थोड्याफार डिझाईन्स बाजूला काढल्यात, आणि जास्त वजन नको आहेत म्हणूनच कमी वजनाचे बघतो आहे. तर सध्या सोन्याचा भाव जो चालू आहे तो 6,800 रुपये, म्हणजे 60,800 असं काहीतरी तोळ्याचा भाव चालू आहे. तर त्या पद्धतीने आपण 3 ग्रामचे घेतलेत बघा, मी हातावर ठेवून दाखवतो तुम्हाला, अशा काही डिझाईन्स आहेत इथे. आणि आमचं दरवेळचं एक ज्वेलर्सचं दुकान असतं, तुम्ही नाव ओळखा आता कमेंट्समध्ये, मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे. तर हे खूप छोटे होईल, कारण की कोमलचे जे कानातले जे खाली कानातले जिथं घालतात ना, ते खूप मोठी साईज आहे, तर तिथं मोठा पत्ताच लागत असतो. तर त्या हिशोबानं मोठे बघण्यासाठी यांना खूप परेशान केलं आम्ही. आमच्यासोबत परी देखील होती आणि परीनं पण म्हणले मला कानातले घ्यायचे म्हणे. म्हणजे परीला कळतं की कानातले काय आहे काय नाही, त्याचा यूज कसा होतो हे सगळं तिला माहिती आहे. कधी कधी नवल वाटतं पोरीचं की बाबा 21 महिन्याच्या मुलीला काय कळत असं बाबा, पण तिला सगळं काही कळतं आहे. आणि परीला एक दुखापत देखील झाली, ती पुढं दाखवलेली आहे, तुम्ही बघा थोडं तुम्हाला वाईट वाटतल्या गोष्टीचं. पण सध्या तरी आपण बघूया कानातलेत. तर असे काही कानातले बघितलेत, पण यापैकी हे काही एवढे विशेष नाही वाटले, कारण की ही डिझाईन जी आहे ती खूप जुनी झालेली आहे. तर नवीन बघण्यासाठी म्हटलं थोडं नवीन दाखवा. आई होती सोबत, आईचं बी बघणं चालू होतं, तेवढ्यात आमचे पप्पा म्हटले बाबा ताईला फोन लावतो ताईला बघायसाठी. आणि पप्पाच्या कॅमेऱ्याची क्लिअरिटी खूप कमी असल्यामुळं ताईला काही क्लिअर दिसलं नाही, ताई जे दाखवलं ते हो होच करायला लागली होती. मग ताईचा फोन ठेवून दिला आणि म्हटलं चला बाबा की आपण आपलंच बघूया, कारण की आणि माझा व्हिडिओ त्यांना माहिती आहे की आम्ही यूट्यूबर आहेत आणि आमचे व्हिडिओज वगैरे असतात, म्हणून ते आम्हाला व्हिडिओला काही बंदी घालत नाही. आमच्या जालन्यामध्ये खूप असतं आहे बाबा, डीमार्टमध्ये सुद्धा व्हिडिओ काढायला परमिशन नाही आहे, म्हणजे एवढं जालन्यामध्ये अवघड आहे. आईची पाय दुखत आहे म्हणून आई बसलेली आहे.
तर आईसाठी सरप्राईज आहे पुढे आणि कोमलला सॉरी परीला काय लागलेले ते देखील तुम्हाला पुढे दिसणार आहे। तर परी बघा जरा शिक तयार होऊनच आलेली होती आणि परी आज तिच्या मम्मीला सोडून 2.5 घंटे राहिली बाहेर, ते खूप मोठी गोष्ट आहे। तर हे बघा अजून काही डिझाईन दाखवल्या त्यांना, दाखवा दाखवा, त्यांच्याकडे डिझाईन संपत नव्हते एवढ्या डिझाईन होत्या। तर यातल्या पण 1-2 बाजूला काढल्यात, म्हटलं बघाव कशा आहेत काय आहेत। तर आणि सध्या सोन्याच्या दुकानात खूप अशी गर्दी आहे बघा, धनत्रयोदशीला गर्दीच असते म्हणा आणि सोन्याचे भाव थोडे वाढत असतात धनत्रयोदशीला। आणि दरवर्षी आपण काही काही घेत असतो, मागच्या वर्षी मी काय घेतलं होतं माझ्या लक्षात नाही बघा, तर मला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आई सांगेलच म्हणा, तरी देखील तुम्ही कमेंटमध्ये सांगा मागच्या वर्षी काय घेतलं होतं। आता मला 1 वर्षापूर्वीचा व्हिडिओ जाऊन बघावं लागेल, आय थिंक काहीतरी घेतलं होतं, कोमललाच घेतलं होतं का आईला घेतलं होतं काय माहीत। तर चला यातली एक डिझाईन फायनल केलेली आहे ती तुम्हाला दाखवतो मी आणि लगेच घरी जाऊया आपण। तर ही डिझाईन आपण फायनल केलेली बघा कशी आहे सांगा मित्रांनो। तर ही पडली आपल्याला 3 ग्रॅम 200 असं तिचं वेट आहे, तर ती आपल्याला 19,850 रुपयाला पडलेली आहे। तर कशी वाटली सांगा, छान आहे ना, GST वगैरे सगळं लावून। आणि परी इथं खेळत होती, तिला मम्मीला सोडून राहते, तिला काही असं हे नाही आहे। तर इथं आई वगैरे बसलेली आहे, तर चला आता सोन्याचं आपण बिल करूया आणि लागलीच हे घेऊन जाऊया, बिकॉज आपल्याला अजून एक सरप्राईज बघायचं आहे ते तुम्हाला कळेल। आणि व्हिडिओ थोडे मोठे होत आहे कारण की दिवाळी फेस्टिवल आहे म्हणून। आता इथे बघा आई माझ्यासोबत भांडत आहे, आता का भांडते तुम्हाला सांगू का, आईन जी साडी घातलेली आहे ना ती 950 पडलेली आहे आणि आईचं म्हणणं आहे की ती साडी फक्त आणि फक्त 500 रुपयाची आहे। तर आई म्हणे मी त्या माणसाला बोलणार आहे की बाबा ही साडी तू महाग कसं काय दिली माझ्या मुलाला, म्हटलं ठीक आहे बाबा बोल तू, पण येणारी जी साडी आहे ना तीच थोडी स्वस्त दिली त्या माणसानं, म्हणजे त्यामध्ये आम्ही डिस्काउंट घेतला 300-400 रुपयाचा। आता मी स्वतः कपड्याचं दुकान असल्यामुळे मला कळतं आहे त्यातलं बाबा थोडंफार काय आहे काय नाही। तर आईला कुठली साडी आवडली ते बघा पहिले, आता हे बाई एवढ्या साड्या दाखवत आहेत पण म्हटलं चला आता बघूया। तर बघा एवढ्या काही साड्या बघितल्यात आणि पप्पासोबत आहे बाबा, आई अजूनही ऐकतीये आणि आई म्हणते की थांब 2 मिनटं मी काढते मस्त साडी, म्हणजे आहे बाबा नाही नाही म्हणायचं आईचं आणि मस्त आहे बाबा। आता ही साडी ती काय करणार मी सांगू का, ही साडी नाही का ती रामाच्या माझ्या भावाचं लग्न आहे ना तिथं वापरणार आहे। तर आईनं कुठली साडी काढली ना ती बघा, आता तुम्हाला दाखवतो मी हा। आणि परी देखील बाबा सगळ्या साड्या काढू टाकत होती, तर हे बघा ह्या 2-3 साड्या काढल्या होत्या, तर ती ब्लू कलरची दिसते आहे का खाली, तर ती काढली बघा ती, म्हणजे ती आवडली तीच घेऊन गेलो आहे आम्ही। पुढे व्हिडिओत कोमलनं तुम्हाला दाखवलेली साडी कुठली काढली, तर ह्या 2-3 साड्या आवडल्या होत्या, यापैकी 3 पैकी कुठली आवडली सांगा बरं मित्रांनो तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये, 3 पैकी आईवर कुठली चांगली दिसली असती। मला जी दादाच्या हातामधली आहे ना ती आवडली होती, पण आई म्हणे की तिला ब्लूच आवडली तर आईनं ब्लू घेतली, पण मला पप्पाच्या हातातली जी आहे ना तीच आवडली होती। तर तुम्हाला कोणती आवडली ते मला कमेंटमध्ये सांगा काय। तर आहे पुढं व्हिडिओ खूप छान आहे, कंटिन्यू बघा। तर आता आपल्या घरी देखील जायचं आहे, ही पण छान होती पण हिची जी डिझाईन आहे ती खूप ओल्ड वाटत होती, नवीन काय असं वाटत नव्हतं म्हटलं ठीक आहे। आणि ही जी साडी आहे ना ती आपल्याला 1350 सांगितलेली होती आणि आपल्याला पडलेली आहे ती 1000 रुपयामध्ये, तर 1000 रुपयात महाग झाली का तुम्ही सांगा मित्रांनो। आता काही जणांनी कमेंट्स केल्या की परीला एकच ड्रेस का घेतला, तर म्हटलं चला अजून एक घेऊया कारण की 2 दिवसात एक भाऊबीजीला घालीन बिचारी आणि एक घालणार दिवाळीच्या दिवशी, म्हणजे तो फ्रॉक आहे दिवाळी दिवशी घालूया आणि हा जो आहे तो भाऊबीजी दिवशी घालूया। तर हा ड्रेस आपल्याला पडलेला परीचा 910 रुपयामध्ये, खूप महाग ड्रेस आहे काय सांगा मित्रांनो। आणि ते एकच दुकान जालन्यातलं जिथं चांगले कपडे भेटतात, बाकी दुसरे दुकानातले मी गॅरंटी घेत नाही, खूप व्हरायटीज आहे आणि चांगली डिझाईन भेटते म्हणून तिथं जात असतो आम्ही। तर ड्रेस आम्हाला पडलेला आहे 910 रुपयामध्ये। तर चला घरी आता आईची आणि कोमलची मजा बघा। माझी मम्मी आता जरा खुश झालेली आहे बिकॉज तिला साडी दिलेली आहे आपण। कोमल तू पाहिजे साडी कशी आहे, मस्त आहे का, दाखवा एकदा त्या दुकानात काही तुम्हाला दाखवता आली नाही बघा। तर ही साडी घेतली बघा आईला आपण काठापदराची, तुम्ही बघितलं 2 दिवसांहून कशी बोलत होती मला, कशी बोलत होती मग काय वेगळं नाही कळालं सगळ्यांना ते वेगळं काम, कालच्या व्हिडिओ कळालं। हां हे बघा अशी काठापदराची साडी घेतली आईला ब्लू कलर मध्ये, छान आहे कोमल, ओके ऑरेंज कलरचा पदर आहे मस्त, ब्लाउज पण ऑरेंज हो। आणि तू परीचा ड्रेस नाही दाखवला कोमल, दाखवते ना, ओके दाखव मोराची तरी घ्यायची मोबाईल नाही ग
सगळ्या साड्यांवर मोरच येते नुसतं. तर हा बघा ड्रेस घेतला पहिल्या परी एकदा घालू नको ती कोमल काहीतरी कुठ तेल तेल नाही वैसली ना परी काय लागलं ग बाई डब्बे असं असं कोणाचंच बालपण जात नाही की गुडघ्याला लागत नाही. गुडघे फुटले रे मनातीचे भाऊ झाला बेटा इकडे बघ भाऊ झाला. मम्मी तेल लावते बघ थोडं किंचित लाव ग ज्याचं चपचप नको करते पाहू दे बाळा मम्मीला इकडे पाय बरी हसा एकदा इकडे बाय इकडे बघू रास हिरोईनी इकडे बाय मी म्हणतो इकडे बाय इकडे बाय अशी कुटारी करायचीच कशाला गरजच नाही ना म्हणून पळायची मी म्हणतो आहे का गरज नाही चार बार एकदा हा तर कानात धुणे आणले का कान कानात धुतले नाही कानातले ग माझ्या बायकोला ऐकू पण कमी येतं मित्रांनो सॉरी त्यासाठी इकडे हे तुरीची दाणे खाते बघा तुरीची शेंगा आहे त्या आणि ऐसोली भात तुम्हाला दाखवणार आहे मग आज सोले भात लागलं करल मारती का खाली जमिनीला मारती का जमीन लागली म्हणून जा राय आता कोमला सरप्राईज देणार आहे बघा इकडे जा नाही तू सरप्राईज वेगळा आहे तुला माझं माहित नाहीये तिला माहिती आहे ना हा ती नाही सांगणार तुला मी नाही सांगत नाही की सा मी आणि होते माझं सरप्राईज सगळं माहिती मी सांगते तुला सांगते ना कसं नसतंय असते सरप्राईज सांगत असतं बरोबर सांगत असते हे एक जीव असला ना भैया बरोबर सांगते माणूस माहितीये का कसलं एक जीवन दोन जीव काही नसते जा दादांना माहिती का दादांना माहिती का दादांना माहिती का गा ते कानातले नाही इकडे दोन आणचे का तर मित्रांनो आज कोमलचे काळे पडले नाही कोमलचे कानातले आपल्याला धुणं आणायचे मित्रांनो काय कोमल आई लपवाय लागली काय जुने कानात जुने कानात नेले मोडले काय असेल काय असेल काय तो मोडलेत दुसरी डिझाईन करून आणली कळालं त्याच्यामुळे तुला म्हटलं तुझ्या कानात दुखले नाही का हा दे तिला जुने मोडले तर नवीन केले मोठे मोडले छोटे केले हा शक्यच नाही अगं हो ना तू काय येडी झाली का काय घालाय तिला घालून देणं बाजारचे 20 रुपयाची आम्ही येड बाई तेवढ्यातच खुश होती तशीच येते तशीच येते कोंबडी तर आज आहे धनत्रयोदशी तर बघा कोमलला घातलेले आहेत कानातले कोमल तुला आवडलेत का नाही मला नाही माहिती पण छान दिसत आहे हे डेली युज साठी आणलेले आहेत कोमलला आणि कोमलचे जुने कानातले तसेच आहेत तर ते आणि आता हे दोन जोड झालेले आहेत काय करायचं दुसऱ्याचं
काही नाही का ठेवून द्यायची गावाला जायला घालायची टाका मोडून नाही तुमचे कानातले कोण घातले तुम्ही ते झोपीत येते वाकडू व्हायला कमा झाला चहा हे बघा चहा झालेला आहे आमचा काळा की गाळा की जरा आई हे चहा पत्र कसं व्हायला आपल्याला ही माझी मम्मी आमच्या घरामध्ये शीतयुद्ध चालू होतं चहामुळं तुम्हाला माहिती असेल 2 दिवसापासून तू आता मला काय बी बोलाल नको लवकर हे तुमच्यासाठी चहा प्या एकदा एक घोट घ्या चहा सांग गरम 2 मिनिटं मी दुसऱ्या कपात घेते या कपात प्यायचं अंगड सांगेन तू सोड मी या कपात मला पितायच नाही कोमल दुसऱ्या कपात आम्ही उठू देत नाही मी तो बस मी चहा नाही पेत कशी पियत नाही हे 2 दिवसापासून चहा घेत नाही मित्रांनो तर हिचं डोकं दुखतंय थोडं आणि ही आरडाओरडा करायला लागली माझ्यावर चल दे चल दे गपचप चहा घे चल चल चहा घे पिलाव कर बळजबरी का असं चल पहिले तू घे घे देत नाही घेत नाही घे गा साडा ओडा करा लागतो मग झालं आता तुमचं साडी आवडली का ब्लाऊज टाका शिवायला आता होईन का 2 दिवसात तर चला मित्रांनो कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ आम्हाला कमेंट्स करून सांगा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका चला आता सगळ्यांना बाय बाय आणि काळजी घ्या बाय